रेल्वेच्या मनमानी कारभाराचा फटका पुन्हा एकदा प्रवाशांना बसलाय. ट्रान्स हार्बरवर आज मेगा ब्लॉक नसताना सुद्धा अचानक मेगा ब्लॉक घेण्यात आला आणि त्यामुळे प्रवाशांना प्रचंड मनस्ताप सहन करावा लागतोय. रेल्वेकडून आज ट्रान्स हार्बर मार्गावर मेगा ब्लॉक असल्याची कोणतीही पूर्व सूचना देण्यात आली नव्हती. मात्र प्रत्यक्ष ठाणे स्टेशनवर तुर्भे ते नेरूळ दरम्यान काम सुरू असल्याची घोषणा होत असल्यामुळे प्रवाशांकडून संताप व्यक्त केला जातोय. तर आपण ही दृश्य पाहतोय. ठाण्याहून वाशी पनवेलसाठी लोकल नाही आहेत. अचानक घेतलेल्या या मेगा ब्लॉकमुळे प्रवासी आता ताटकळत आहेत आणि त्यामुळे आता संताप व्यक्त केला जातोय. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी मयुरेश कडव यांच्याकडून. मयुरेश, काय अधिकचे अपडेट्स आहेत? श्वेता, मध्य रेल्वेच्या मनमानी कारभाराचा पुन्हा एकदा प्रवाशांना फटका बसलेला आहे. खरं तर आज ट्रान्स हार्बरवर कोणत्याही प्रकारचा मेगा ब्लॉक नव्हता, कुठल्याही प्रकारची घोषणा रेल्वेकडून करण्यात आलेली नव्हती. प्रवासी नेहमीप्रमाणे प्रवासासाठी आज रेल्वे स्टेशनवर आले तेव्हा अचानकपणे रेल्वेने हार्बर मार्गावरचा जो मेगा ब्लॉक होता तो कॅन्सल करून ट्रान्स हार्बरवर टाकला. त्यामुळे जे वाशीकडे, ठाण्याहून वाशीकडे किंवा पनवेलकडे जाणारे जे प्रवासी होते ते ताटकळत राहिलेले होते आणि कुठल्याही प्रकारची उद्घोषणा देखील होत नव्हती. मध्य रेल्वेने अचानकपणे हा मेगा ब्लॉक घेतल्यामुळे प्रवाशांना प्रचंड मनस्ताप सहन करावा लागतोय. श्वेता, धन्यवाद मयुरेश आपण दिलेल्या माहितीसाठी. तर कुठलीही पूर्वसूचना दिली नव्हती आणि त्यामुळे प्रवाशांचा मात्र त्यांना नाहक त्रास सहन करावा लागतोय, त्यांचा खोळंबा झालेला पाहायला मिळतोय. तर आपण ही दृश्य पाहतोय. ट्रान्स हार्बरवर मेगा ब्लॉक नसतानाही अचानकपणे मेगा ब्लॉक घेण्यात आलेला आहे आणि त्यामुळे प्रवाशांना याचा फटका बसलाय.